नमस्कार. मीट द नी एक्सपर्टच्या जून महिन्याच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणेच डॉक्टर पराग संचेती यांनी आज आपल्याला वेळ देऊन या कार्यक्रमामध्ये आज आपण जिरियाट्रिक मेडिसिन म्हणजे सिनियर सिटीझन केअर या विषयाबद्दल बोलणार आहोत. त्याचबरोबरीने संचेती हॉस्पिटलमध्ये नव्याने सुरू झालेल्या जिरियाट्रिक मेडिसिन युनिट बद्दलही पराग सर आपल्याला काय माहिती देणार आहेत. सो थँक्यू सो मच डॉक्टर पराग फॉर जॉईनिंग अस टुडे. नमस्ते, थँक्यू. अँड नेहमीसारखं मला खूप आनंद होतो की महिन्याच्या शेवटच्या रविवारी आपण या मीट द एक्सपर्ट कार्यक्रमाद्वारे भेटतो. इट इज इंडीड अ प्लेजर टू इंटरॅक्ट विथ यू डॉक्टर सौरभ अँड टू ऑल दोज हू आर वॉचिंग दिस प्रोग्राम. तर ह्यावेळेचा जो विषय तुम्ही निवडला आहे डॉक्टर सौरभ, खूप चांगला विषय आहे की जिरॅट्रिक केअर किंवा त्याला आपण एल्डरली पेशंटची केअर किंवा सिनियर सिटीझन केअर पण म्हणू शकतो. आणि हा जो एक विषय आहे तो आजकालच्या जीवनात खूप महत्वाचा आहे, कारण वयाच्या साधारण 65 किंवा 70 इयर्स नंतर रुग्णांमध्ये जे काही मेडिकल इश्यूज आहेत ते थोडे वेगळ्या प्रकारचे असतात. म्हणजे सर्वसाधारणपणे 25 ते 30 वयोगटात होणारे काही मेडिकल इलनेसेस, 30 ते साधारण 60-65 मध्ये होणारे मेडिकल इलनेसेस आणि 65 नंतर जे होणारे काही मेडिकल प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये खूप फरक आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की जिरॅट्रिक म्हणजे सिनियर सिटीजन्स रुग्णांमध्ये काय वेगळं आहे. आणि मला खूप आनंद होईल या विषयावर आपल्याशी बोलायला. थँक्यू सो मच सर. सो मला एजिंग आणि सिनियर सिटीजन्स यांना असलेले ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम यांच्याबद्दल तर तुमच्याशी बोलायचंच आहे. पण त्याच्या आधी जेव्हा संचेती इज नोन एज अ ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, का याची स्पेसिफिक गरज वाटली की जिरॅट्रिक युनिट आता तिथे एस्टॅब्लिश केलं पाहिजे? हो, खूप चांगला प्रश्न आहे डॉक्टर सौरभ. आणि गेले 57 वर्षापासून संचेती हॉस्पिटल सातत्याने त्यांच्या अस्थिरोग रुग्णांना सेवा देत आहे. आणि असं आमच्या निदर्शनाला आलं काही एक 4 ते 5 वर्षात की एल्डरली पेशंट्सची संख्या खूप वाढलेली आहे. की त्यांना फ्रॅक्चर नेक फिमर म्हणा, म्हणजे खुब्याचं फ्रॅक्चर म्हणा, किंवा कमरेत हाडं ठिसूळ झाल्यामुळे मणका दबला जातो त्याचं म्हणा, किंवा कायफोसिस की पाठीला बाक येतो ते म्हणा, किंवा जनरल विकनेस वाटतो, मसल मास कमी होतो ते म्हणा, किंवा गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, हे जे सगळे विकार आहेत हे सिनियर सिटीजन मध्ये आम्ही जास्त प्रमाणात बघतो. म्हणून जसं आमच्याकडे एक पिडियाट्रिक डिपार्टमेंट आहे, तसं एक नी डिपार्टमेंट आहे, हिप डिपार्टमेंट आहे. तर आम्हाला असं सगळ्यांना वाटलं की जिरॅट्रिक डिपार्टमेंट म्हणजे सिनियर सिटीजन केअर डिपार्टमेंट हे संचेती हॉस्पिटलला आपण चालू करायला पाहिजे. आणि त्या हेतूनेच आम्ही हे जिरॅट्रिक डिपार्टमेंट म्हणजे सिनियर सिटीजन केअर डिपार्टमेंट हे संचेती हॉस्पिटलला चालू केलं. राईट सर. आणि आय एम प्रिटी शुअर की ह्याच्यामुळे सर्वच एल्डरली लोकांना, सिनियर सिटीजन्सना याचा खूप फायदा होईल. तसं ज्या वेळेला आपण एजिंग या गोष्टीबद्दल बोलतो, आपण नेहमी ऐकतो की इफेक्ट्स ऑफ एजिंग असतात, वृद्धापकाळानुसार शरीरात होणारे बदल असतात. सो मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम मध्ये, हाडांच्या किंवा स्नायूंच्या सिस्टीम मध्ये एजिंगचा काय इफेक्ट होतो? खूप इफेक्ट होतो डॉक्टर सौरभ. आणि यू विल बी सरप्राइज टू नो की 60-65-70 पर्यंत व्यवस्थित असतं, पण त्याच्यानंतर सडनली एक मसल मास कमी होतो. म्हणजे जे स्नायू असतात तुमचे, जे बळकट असतात ते थोडे सडनली एकदम श्रिंक व्हायला लागतात, त्यांच्यात शक्ती कमी व्हायला लागते. हा झाला स्नायूंचा विषय. दुसरं, हाडं, तुमचे जे बोन्स असतात ते ठिसूळ होऊ शकतात, त्याच्यातलं कॅल्शियम गळून जाऊ शकतं. कारण कसं असतं की एक हॉर्मोनल मेकॅनिझम असते बॉडीमध्ये, आणि ती हॉर्मोनल मेकॅनिझम 60-65 वयानंतर थोडी चेंज होते. आणि जर आपण ॲडिक्वेटली ते हॉर्मोन्स काही रिप्लेस नाही केले, किंवा हाडातलं कॅल्शियम रिप्लेस नाही केलं, किंवा मसल माससाठी चांगला आहार नाही घेतला, तर पटकन हे विकार होऊन कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी हे होऊ शकतं. मसल मास कमी झाल्यामुळे विकनेस येऊ शकतो. आणि महत्वाचं म्हणजे, सर्वात महत्वाचं म्हणजे फ्रॅक्चर्स होऊ शकतात. बऱ्याच वेळा आपण बघतो की जस्ट संध्याकाळी चालता चालता कुठं वॉशरूमला गेलाय आणि आपली आई आजी पडल्या आहेत, आणि जस्ट पडायचं निमित्त झालं आणि खोब्याचं फ्रॅक्चर झालं, पडण्याचं निमित्त झालं आणि कमरेत फ्रॅक्चर झालं, पडण्याचं निमित्त झालं आणि मनगटात फ्रॅक्चर झालं. तर ह्याचा अर्थ काय की नॉर्मली जर हा रुग्ण पडला असता तर त्याला फ्रॅक्चर झालं नसतं. त्याचे हाडं, बोन्स वयामानाने 65 वयानंतर ठिसूळ होतात, आणि म्हणून ते इझिली फ्रॅक्चर होतात. सो फ्रॅक्चर्स, मसल विकनेस, आर्थरायटिस, ह्या सगळ्या गोष्टी उतर वयात म्हणजेच वयाच्या 65 वयानंतर आम्ही जास्त प्रमाणात बघतो. सर, हे जी सगळी कारणं तुम्ही सांगितली, इज दॅट द बेसिक रिझन बिहाइंड की जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी साधारण 60 वर्षानंतर आपल्याला खूप बघायला मिळतात? करेक्ट.
ऍब्सोल्युटली राईट. कारण नी आर्थरायटिस आणि हिप आर्थरायटिस हे पण उतरवयात जास्त कॉमन आहे. आता काही कारणांमुळे, आमवातामुळे, रुमॅटॉइड आर्थरायटिसमुळे, जुव्हायनल आर्थरायटिसमुळे किंवा वेगळ्या आर्थरायटिसमुळे कमी वयात होऊ शकतो आणि आपण त्याच्याबद्दल माझ्या आधीच्या कार्यक्रमामध्ये नीट डेस्कमध्ये बोललेलो आहोत. पण सर्वसाधारणपणे जर तुम्ही पाहिलं की संचेती हॉस्पिटलमध्ये ऑपरेट होणारे हिप रिप्लेसमेंटचे पेशंट किंवा नी रिप्लेसमेंटचे पेशंट हे 80% आर अबाव द एज ऑफ 60. हे नक्कीच आहे, कारण arthritis happens at that time. True, sir. So, we would want a recommendation from you की जे आपण नेहमी एल्डरली लोकांबद्दल बोलतो, सिनियर सिटीजन्स बद्दल बोलतो, पण लोक ज्या वेळेला त्यांच्या 40शीत किंवा 50शीत पोहोचतात त्यावेळेला त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून त्यांचं उतारवय अतिशय आनंदी आणि हेल्दी जाईल? ऍब्सोल्युटली, हा खूप चांगला प्रश्न आहे आणि आपण ह्याच्याबद्दल आधी बोललेलो आहोत. पण सारांशमध्ये जर सांगायचं झालं तर प्रॉपर एक्सरसाइजेस, प्रॉपर डाएट हे 2 मेन गोष्टी आणि प्रिव्हेन्शन. म्हणजे आपण काही गोष्टी प्रतिबंधक उपाय म्हणून केले पाहिजेत, काही इन्व्हेस्टिगेशन्स केले पाहिजेत, ब्लड टेस्ट केले पाहिजेत. जर काही आपल्याला गुडघेदुखी, कंबरदुखी झाली तर मग त्याचं निदान करून डॉक्टरांकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. आपण काय म्हणतो, काय नाही, माझं घाड्यात कॅल्शियम कसं कमी होऊ शकेल, मला कसे गुडघेदुखी होईल, माझा मसल मास चांगलाच आहे. पण at that age you should do all the good things to keep the muscle mass intact, to keep the bones healthy, and to do that it is all about good diet, good exercise, and then doing the diagnosis of certain things and involving preventive measures म्हणजे प्रतिबंधक उपाय. थँक्यू सो मच. सो जसं तुम्ही इनिशियली बोललात की मस्क्युलोस्केलेटल प्रॉब्लेम ही एक गोष्ट आहे, पण जसं वय वाढतं तसे बाकीही सिस्टमिक प्रॉब्लेम्स होतात आणि त्याच्याचमुळे आपण संचेती हॉस्पिटलमध्ये सिनियर सिटीजन केअर असं नवीन युनिट चालू केलेलं आहे. तर हे काय प्रॉब्लेम असतात आणि का त्या लोकांमध्ये स्पेशल मेडिकल अटेन्शनची गरज आहे? करेक्ट. आता काय आहे ना की इतके दिवस आम्ही ऑर्थोपेडिक सर्जनच जिरॅट्रिक प्रॉब्लेम ट्रीट करत होतो. आम्हीच सगळं त्यांना ऑस्टिओपोरोसिसची ट्रीटमेंट, मसल विकनेसची ट्रीटमेंट, आर्थरायटिसची ट्रीटमेंट द्यायचो. पण नाव इट इज अ कम्प्लिटली डेव्हलप्ड आणि इव्हॉल्व्ड सायन्स ऑन जिरॅट्रिक्स म्हणजे सिनियर सिटीजन केअर. आणि त्यासाठी आम्ही काय केलंय की आमच्याकडे एक डॉक्टर अदिती मालपाणी म्हणून आहेत आणि त्या एक फिजिशियन आहेत आणि त्यांना या विभागाचं प्रमुख केलंय. त्यांनी खूप चांगल्या रीतीने हे डिपार्टमेंट चालू केलंय आणि शी हॅज बीन टेकन अ डिग्री इन जिरॅट्रिक केअर फ्रॉम CMC वेल्लोर. तिथून त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा मिळवला आणि हे डिपार्टमेंट चालू केलंय. आणि एल्डरली केअर और सिनियर सिटीजन केअर इज नॉट ओनली अबाउट ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम्स. त्याच्याबद्दल आता आपण अधिक माहिती डॉक्टर अदिती मालपाणीकडनं घेऊ. कारण हाडं ठिसूळ होणं, मसल मास जाणं, फ्रॅक्चर होणं हा एक भाग झाला, पण त्याच्या व्यतिरिक्त खूप काही अजून हृदयाचे विकार आहेत, अजून काही किडनीचे विकार आहेत, वेगवेगळे त्याच्यात प्रॉब्लेम्स आहेत, पायांना सूज येऊ शकते. तर त्याच्याबद्दल अधिक माहिती आपण डॉक्टर अदिती मालपाणी, जे आमच्या जिरॅट्रिक डिपार्टमेंटचे म्हणजे सिनियर सिटीजन केअर डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडनं घेऊया. सो मी जसं सरांनी सांगितलं, वी वुड लव्ह टू हॅव डॉक्टर अदिती मालपानी टुडे विथ अस. सो त्याच्यामुळे मी आता त्यांना पण आपल्या मंचावर इन्व्हाइट करणार आहे. सो टुडे वी हॅव विथ अस डॉक्टर अदिती मालपानी, who has done a MBBS and DNB medicine. Post that, she has done a postgraduate diploma in geriatric medicine from CMC Vellore. She's a consultant physician at Sancheti Hospital and she is heading the geriatric medicine or the senior citizen care unit at Sancheti Hospital. I welcome you to meet the knee expert, Dr. Aditi. Thank you so much for coming. Thank you so much. वेलकम. खूप आम्हाला आनंद झाला डॉक्टर अदिती की आम्ही तुम्हाला या कार्यक्रमात आणू शकलो. आपण इतकं बिझी शेड्यूल मधून आज आपण इथं वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank आणि you. मला खात्री आहे की हे जे नवीन डिपार्टमेंट आपण जिरॅट्रिक केअर सिनियर सिटीजन केअर डिपार्टमेंट चालू करतोय संचेती हॉस्पिटल डॉक्टर अदिती, ह्याला रुग्णांना खूप फायदा होईल. कारण ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम एक आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त इतके वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत की जे आपण आता आपल्याकडून समजून घेणार आहोत की काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि ह्याची माहिती जर आपण सगळ्या रुग्णांना दिली तर त्याचा नक्कीच फायदा होईल. सो सरांनी जसं आधी एक्सप्लेन केलं त्याच पद्धतीने मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की जिरॅट्रिक मेडिसिन इज अ नवीन फील्ड आहे, खूप लोकांना ह्याच्याबद्दल माहिती नाहीये. सो व्हॉट एक्झॅक्टली इज जिरॅट्रिक मेडिसिन ऑर सिनियर सिटीजन केअर? सो जिरॅट्रिक मेडिसिन हे एक मेडिसिनचाच भाग आहे, पण या मेडिसिन किंवा ह्या स्पेशालिटीमध्ये आम्ही जास्त करून एल्डरली पेशंट्स किंवा जे 65-70 इयर्सच्या वरती एज आहे त्या पेशंटची स्पेशल किंवा एक
एक्स्ट्रा केअर त्यांना नेहमी लागते. त्यांच्या रोजच्या मेडिकल प्रॉब्लेम्स सोडूनही त्यांना बरेच दुसरे प्रॉब्लेम्स असतात, क्रॉनिक प्रॉब्लेम्स असतात. कोणाला साधं युरिनचा प्रॉब्लेम, झोपेचा प्रॉब्लेम, ॲपेटाईट इश्यूज. पण हे सगळे इश्यूज प्रेझेंट मेडिकल प्रॉब्लेम जे असतात त्याला खूप कॉम्प्लिकेट करतात आणि आपण हे सगळ्यांची ट्रीटमेंट सायमल्टेनियसली केली तर रिकव्हरी पिरियडमध्ये नक्कीच फायदा होतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची एक थोडा वेळ द्यावा लागतो. थोडं त्यांना त्यांची फॅमिलीला सुद्धा इन्व्हॉल्व करून, त्यांचे जे कोणी केअर गिव्हर्स असतात त्यांनाही इन्व्हॉल्व करून ही सगळी मॅनेजमेंट करावी लागते. सो जिरॅट्रिक मेडिसिन एम्स टू गिव्ह अ लाईक कम्प्लीट हॉलिस्टिक केअर आणि ॲट द एंड ऑफ द डे पेशंट कुठल्याही कारणासाठी आमच्याकडे आलं तरी दॅट पेशंट वी शुड बी एबल टू मेक फंक्शनली मोर इंडिपेंडेंट. दॅट इज द एम ऑफ द स्पेशालिटी. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही का डॉक्टर आदिती की एव्हरीथिंग अंडर वन रूफ फॉर जिरॅट्रिक पेशंट्स और फॉर सिनियर सिटीजन पेशंट्स. कारण इतके दिवस कसं व्हायचं की हाडाचं आम्ही संचेती हॉस्पिटलला ठीक करून पाठवायचो, पण मग ज्यांचे बाकी मेडिकल प्रॉब्लेम्स, डायबिटीज म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, किडनीचा त्रास, पायाला सूज येणं, झोप न येणं म्हणा, थोडंसं डिप्रेशन इश्यूज म्हणा, मेंटल इश्यूज म्हणा, हे त्यांची ट्रीटमेंट आम्ही करू शकायचो नाही. पण आता तुमचं जे डिपार्टमेंट आपण चालू करतोय, जिरॅट्रिक डिपार्टमेंट, आपल्याला असं वाटतं का डॉक्टर आदिती की हे सगळे प्रॉब्लेम आपण संचेती हॉस्पिटलमध्ये सोडवू शकू? डेफिनेटली वी कॅन ट्रीट ऑल दीज प्रॉब्लेम्स. कारण जिरॅट्रिक मेडिसिनचा एम हाच आहे की वी डोंट कीप अ डिसीज स्पेसिफिक अप्रोच. इट इज ऑलवेज अ पेशंट ऑर अ पर्सन ओरिएंटेड अप्रोच. तर आपण नक्कीच, आमच्याकडे खूप चांगली टीम आहे, सगळे स्पेशालिटी डॉक्टर्स अवेलेबल आहेत, खूप चांगलं फिजिओथेरपी डिपार्टमेंट आहे, डायटिशियन आहे. तर आम्ही सगळे मिळून ॲज अ टीम वी कॅन डेफिनेटली ट्रीट ऑल पेशंट्स. फॅन्टॅस्टिक. कारण मला असं वाटतं डॉक्टर सौरभ की दोन महत्वाचे डिपार्टमेंट ज्यांनी हे सांगितलं, बाकी तर सगळे नेफ्रोलॉजिस्ट, कार्डिओलॉजिस्ट हे सगळे आहेतच, पण फिजिओथेरपी आणि सेकंड इज डायटिशियन. कारण आहार आणि एक्सरसाइज ह्याला मी खूप महत्व देतो आणि आपण डॉक्टर आदितीकडनं नक्कीच समजून घेऊ की ह्याचा काय फायदा होईल. कारण संचेती हॉस्पिटलमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातलं सर्वात मोठं फिजिओथेरपी डिपार्टमेंट आहे. म्हणजे आपल्याकडे जवळजवळ 28 फिजिओथेरपिस्ट आहेत आणि ते जर त्यांनी ही फिजिओथेरपी सिनियर सिटीजनला दिली तर किती फायदा होईल. आपल्याकडे 6 डायटिशियन्स आहेत. जो आहार आपण 60-65 वयापर्यंत घेतो तो वेगळा असतो. 60-65 नंतर आपल्याला आहारात खूप चेंजेस करायला लागतात आणि ते डॉक्टर आदिती सांगतीलच. पण त्याचबरोबर जे डायटिशियन्स आहेत who are specially geriatrically trained to give diet to the elderly patients, to the senior citizens is fantastic. आणि मला नक्कीच वाटतं की ह्या दोन डिपार्टमेंट्सचा जिरॅट्रिक डिपार्टमेंटशी एक जवळचा संबंध आहे आणि amongst all other specialty consultants these two will also add a lot of value. आपल्याला काय वाटतं डॉक्टर आदिती? येस सर, डेफिनेटली. म्हणजे प्रत्येक पेशंटला कुठलाही सिम्पटम असेल, काहीतरी क्रॉनिक प्रॉब्लेम्स असतात, काही डिजेनरेटिव्ह, न्यूरो डिजेनरेटिव्ह सुद्धा प्रॉब्लेम्स असतात किंवा मोबिलिटी इश्यूज असतात, कोणाला गेट इश्यूज असतात, घरी कोणी एकटं राहतं तर त्या लोकांना सुद्धा डाएट कन्सल्टेशन किंवा फिजिओथेरपीचे कन्सल्टेशनची वेगळी गरज असते आणि ते आम्ही ॲज अ टीम नक्कीच इथे प्रोव्हाइड करू शकतो. ग्रेट. आणि तुम्ही ज्या पद्धतीने आता होलिस्टिक अप्रोच आणि टीम एफर्ट्स बद्दल बोलला, याच्याबद्दल मला तुमच्याकडनं अजून भरपूर काही जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. सो आय हॅव अ लॉट ऑफ क्वेश्चन्स फॉर यू. डॉक्टर अदिती, जसं तुम्ही आणि सरांनी सांगितलं की जिरॅट्रिक मेडिसिन हे वेगळ्या युनिटची गरज काय, आणि सरांनी आपल्याला एक्सप्लेन केलं की व्हॉट आर द रिझन्स आणि एजिंग नुसार बोन हेल्थवर काय काय फरक पडतात, मसल्सवर काय फरक पडतात. व्हॉट आय वॉन्ट टू नो फ्रॉम यू इज की बाकी बॉडीच्या ज्या सिस्टम्स असतात, व्हॉट आर द चेंजेस डज बॉडी गो थ्रू ॲज पीपल एज. येस, सो विथ एजिंग बरेचसे चेंजेस आपल्याला दिसून येतात बॉडीमध्ये. सो मस्क्युलोस्केलेटल चेंजेस हॅव ऑलरेडी बीन मेन्शन्ड अँड अपार्ट फ्रॉम देअर ऑलमोस्ट फ्रॉम द स्किन टू एव्हरी इंटरनल ऑर्गन्स काहीतरी चेंजेस होतात अँड दीज चेंजेस आर फिजिओलॉजिकल ऑर यू कॅन से बायोलॉजिकल चेंजेस. आणि प्रत्येक चेंज जे होतं त्याच्यामुळे काहीतरी आजार होईल किंवा काहीतरी प्रॉब्लेम होईल, मेडिकेशन्स घ्यावं लागेल असं नाहीये. बट दीज चेंजेस आर इम्पॉर्टंट टू कन्सिडर बिकॉज जेव्हा काहीतरी बेसिक चेंजेस येतात बॉडीमध्ये, काहीतरी प्रत्येक ऑर्गन सिस्टममध्ये, आणि जेव्हा कोणी आजारी पडतं, काही इंजुरी होते, ॲक्सिडेंट होतात किंवा कोणाची सर्जरी असेल किंवा अक्युटली काहीतरी इन्फेक्शन झालं, कसं म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं निमोनिया होतं, सो बॉडीचे रिझर्व्ह जेव्हा ह्या चेंजेसमुळे ऑलरेडी कमी असतात, फंक्शनली डिपेंडंट असते थोडी बॉडी,
तर तेव्हा हे चेंजेस आणि प्लस द इम्पॅक्ट ऑफ द न्यू इन्फेक्शन ऑर द डिसीज, देन दिस डिलेज द रिकव्हरी. आपल्याला काही मेडिकल कॉम्प्लिकेशन्स दिसून येतात आणि नेहमी सर्जिकल रिकव्हरी डिले होते. तर स्किनमध्ये चेंजेस सगळ्यात कॉमन म्हणजे ड्रायनेस येतं, एक्झिमा असतं, प्युरायटिस, इचिंग, हे खूप लोक कंप्लेंट करतात. But there is no actually particular reason for that. It is just because some cells damage and it is the skin that ages. Important changes in the skin is like the skin becomes very thin and fragile. So for some reason कधी पेशंट बेडरिडन झालं काही कारणाने, तर बेडसोर होण्याची शक्यता खूप जास्त असते. तसं ब्रेनमध्ये जे चेंजेस होतात त्याच्यामुळे थोडंसं माइल्ड फॉरगेटफुलनेस डेव्हलप होतं किंवा थोडंसं अटेन्शन स्पॅन कमी होतो. प्रत्येकाला मेमरी लॉस होतं असं नाही, बट द थिंकिंग प्रोसेस लिटिल बिट स्लोज डाऊन. अँड ऑल्सो विथ एजिंग वी सी की जेव्हा ब्लड प्रेशर वाढतं तर बरेचदा सबड्युरल हिमरेज आम्ही ज्याला म्हणतो की रक्तस्राव होतो ब्रेनच्या बाहेर किंवा आतमध्ये, हे कॉम्प्लिकेशन सुद्धा वयाप्रमाणे खूप वाढतात. मग आईज आणि इयर्सचे चेंजेस आपल्याला माहिती आहेत. ऑलमोस्ट प्रत्येक व्यक्तीमध्ये कॅटरॅक्ट दिसून येतात एक ठराविक वयानंतर. तसंच ग्लॉकोमाचे प्रमाण पण खूप जास्त आहे. ग्लॉकोमा म्हणजे आयचे प्रेशर वाढतं आतलं. सो दिस कॅन बी बिकॉज ऑफ ब्लड प्रेशर, बिकॉज ऑफ डायबिटीज किंवा काही दुसरेही कारणं असू शकतात. सो एनी चेंज, बेसिकली हे सगळे चेंजेस हळूहळू डेव्हलप होतात. मोस्ट ऑफ देम आर डिजनरेटिव्ह चेंजेस. But glaucoma is a very important कारण that can result into sudden vision loss also. मग हार्टचे चेंजेस आपण लक्षात घेतले तर ब्लड प्रेशर वाढतं, हृदयाचे विकार म्हणजे हार्ट अटॅक जास्त होतात किंवा हृदयाचे ठोके अनियमित होतात. मग किडनी आणि लिव्हरवरचे परिणामामुळे ड्रग क्लिअरन्स खूप उशिरा होतो बॉडीमधनं, तर म्हणून मेडिकेशनचे साईड इफेक्ट जास्त दिसून येतात. सिमिलरली डायजेस्टिव्ह सिस्टम मध्ये पण खूप लोकांना डिस्पेप्सिया किंवा आपण म्हणतो की इनडायजेशन होतो, भूक लागते पण पचत नाही, लोकांना हर्नियाज थोडं डेव्हलप होतात. कॉन्स्टिपेशन तर खूपच कॉमन कंप्लेंट आहे सगळ्या एल्डरली पेशंट्समध्ये, कारण थोडंसं डायजेशन स्लो होतं किंवा कोणाला डायबिटीज असेल तर त्याच्यामुळे पण पेरिस्टाल्सिस स्लो होतात. सो लाईक दिस प्रत्येक ऑर्गन सिस्टम मध्ये काहीतरी चेंजेस होतात. सो तुम्ही हे जे सगळे चेंजेस सांगितले, आय वुड लाईक टू गेट युअर अटेन्शन टू अ फ्यू ऑफ दीज प्रॉब्लेम्स. जसं तुम्ही म्हणालात की बेड सोर्सचा त्रास होतो, जे आम्ही भरपूर पोस्ट ऑपरेटिव्ह पेशंटच्या बाबतीत म्हणतो. So what do you suggest in case of elderly? As a geriatric specialist, what special care needs to be taken so that we can prevent the bed sores? If there is any reason की पेशंट बेडरिडन झाला आहे, इट कॅन बी सम न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम किंवा कधी कधी फ्रॅक्चर्स नंतरही असं होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल पेल्विक फ्रॅक्चर सगळ्यात कॉमन असतात, ज्याच्यामध्ये आपण कधी सर्जरी करत नाही, पण इट इज इंडिकेटेड की पेशंट हॅज टू रेस्ट, टेक बेड रेस्ट. और किंवा वर्टिब्रल फ्रॅक्चर, स्पाइन मध्ये काही फ्रॅक्चर झाले तर 3 ते 4 आठवडे बेड रेस्ट असं ऍडवाइस केलं जातं. सो मिनिमल मुवमेंट जेवढं पॉसिबल आहे, जेवढी फिजिओथेरपी पॉसिबल आहे, टर्निंग इन द बेड्स आहे, तेवढं करायला पाहिजे. सो नर्सिंग केअरचं महत्व इथे येतं अँड द फिजिओथेरपी. सर जेवढं टर्न करू शकतो आपण पेशंटला, तेवढं हायजीन मेंटेन करू शकतो, क्लीन ठेवू शकतो आणि दुसरे काही इन्फेक्शन्स प्रिव्हेंट केले की आपोआप बेडसोर प्रिव्हेन्शनही होतं. मग काही बेड सुद्धा वेगळे असतात, मॅट्रेसेस वेगळे यूज करू शकतो आम्ही, आपण ज्याला एअर मॅट्रेसेस म्हणतो. सो दिस ऑल कॅन प्रिव्हेंट द बेड सोर्स. अंडरस्टूड. अँड देन यू टॉक्ड अबाउट की वाढत्या वयानुसार मेडिसिन्सला बॉडीमधनं क्लिअर व्हायला पण वेळ लागतो आणि elderly people can have multiple problems like diabetes आहे, hypertension आहे, काही heart diseases आहेत. So I wanted to ask you about की हे सगळे medication, when each specialty is giving a lot of medication, does that have an effect on an elderly person? आणि त्याच्यामध्ये how a geriatric specialist can play a role to control that medication, or how that can be येस डेफिनेटली. म्हणजे आता पेशंटला फक्त एक डायबिटीज असेल तर त्याची 2-3 मेडिकेशन डायबिटीजची किंवा एक सिंगल मेडिकेशन असेल, पण जेव्हा आपण पेशंटला विचारतो डायबिटीज बद्दल, मग कोणाला डायजेशनचे प्रॉब्लेम येतात, खूपच प्रॉब्लेम झालं तर दॅट पर्टिक्युलर पेशंट विल गो अँड अप्रोच द गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट. तर ते डॉक्टर आपले काही 2 मेडिसिन देणार. मग काही कधी इन्फेक्शन झालं, युरिनचे प्रॉब्लेम झाले, सो दे पेशंट अप्रोच द युरोलॉजिस्ट. द युरोलॉजिस्ट गिव्स हिज 1 or 2 मेडिकेशन्स. असे बरेच प्रिस्क्रिप्शन्स पेशंटकडे असतात. ते प्रत्येक मेडिसिन गरजेचं असतं म्हणूनच दिलं जातं, बट देर आर समटाइम्स
मेडिकेशन्स विथ इंटरॅक्ट विथ इच अदर. आणि पेशंटला असं असतं की पेशंट जेव्हा डायबिटीससाठी एका डॉक्टरकडे जातो तर ते युरिनचे काही मेडिकेशन त्यांना दाखवणार नाही. तर अशा ठिकाणी जिरॅट्रिक स्पेशलिस्ट ऑर द फिजिशियन्स कॅन रिअली हेल्प टू कन्सॉलिडेट ऑल द प्रिस्क्रिप्शन्स. म्हणजे जर 10 प्रिस्क्रिप्शन असतील तर त्याचं नक्कीच एक प्रिस्क्रिप्शन करू शकतो. दिस कॅन कम्प्लिटली प्रिव्हेंट द मेडिकेशन साईड इफेक्ट जे होतात किंवा जे एक्स्ट्रा मेडिकेशन्स आहे किंवा फॉलोअप कधी कधी होत नाही. प्रत्येक डॉक्टरांकडे तुम्ही जाऊन फॉलोअप घेऊ शकत नाही. सो ॲट दिस स्टेज वी कॅन रिअली हेल्प. परफेक्ट. सो दॅट मेक सेन्स. आणि फॉर आवर व्ह्युअर्स दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन की ज्या वेळेला तुम्ही 4-5 वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी 4-5 स्पेशलिस्टला भेटताय त्यावेळेला जस्ट टू मेक सेन्स ऑफ त्यापेक्षा कुठले मेडिसिन्स एकमेकांबरोबर रिॲक्ट करतात किंवा नाही यासाठी जिरियाट्रिक स्पेशलिस्ट वुड बी एबल टू हेल्प अँड मेक अ बेटर सेन्स ऑफ ऑल दोज मेडिकेशन्स. आता वयानुसार नेहमी विसरभोळेपणा म्हटलं जातं आणि बऱ्याचदा लोक याला इग्नोर करतात की वय वाढत असं की थोड्या गोष्टी विसरल्या जातात. सो इज मेमरी लॉस पार्ट ऑफ एजिंग? डेफिनेटली नॉट ऍक्च्युली. ओके. माइल्ड फॉरगेटफुलनेस प्रत्येकात थोडंफार होऊ शकतं 70च्या वयानंतर किंवा आफ्टर एज ऑफ 80 इयर्स असं. बट वेन यू टॉक अबाउट मेमरी लॉस, सो मेमरी लॉस डझंट इक्वल टू डिमेन्शिया. तुम्ही अल्झायमर डिसीज किंवा अल्झायमर डिमेन्शिया ऐकलं असेल. दिस इज द कॉमनेस्ट फॉर्म ऑफ डिमेन्शिया. बट अल्झायमर्स डिसीज और एनी फॉर्म ऑफ डिमेन्शिया मध्ये मेमरी लॉस होतं, त्याच्याबरोबर पर्सनॅलिटी चेंजेस होतात, बिहेवियरल चेंजेस होतात. देन ओनली इट इज दिस सिंड्रोम कॉम्प्लेक्स इज कॉल्ड एज अ डिमेन्शिया. सो mild memory loss is definitely not a part of aging, but when the memory loss is combined with all other features, some other changes in the behavior or the personality, then it compounds to dementia. आणि most of the times we see that short term memory loss कोणाला होतो, कोणाला लॉंग टर्म मेमरी लॉस असतात. आणि डिमेन्शियाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. इट्स नॉट ओनली अल्झायमर्स डिमेन्शिया, पण काही वॅस्क्युलर कारण सुद्धा असतात. म्हणजे कोणाचं बीपी खूप कधी वाढलं, ब्रेन मधलं प्रेशर खूप वाढलं, त्याच्यामुळे सुद्धा काही बदल येऊन दॅट कॅन अफेक्ट सम स्पेसिफिक एरियाज इन द ब्रेन अँड कॉज. then there are also some infections जे ब्रेनला अफेक्ट करून it can start this memory loss or the dementia process. मग कोणाला जर पॅरालिसिस, तुम्ही स्ट्रोक आपण जे ऐकतो, पार्किन्सन डिसीज इज ऑल्सो व्हेरी कॉमन. सो मेमरी लॉस बट इन अ व्हेरी स्मॉल अमाउंट इज ऑल्सो पार्ट ऑफ ऑल दिस डिसीजेस. सो माइल्ड फॉरगेटफुलनेसला आपण नेहमी वय झाले तर इग्नोर करायचं असं नाहीये. गो टू द डॉक्टर, लेट द डॉक्टर डिसाइड वेदर दिस इज अ अर्ली डिमेन्शिया, पार्ट ऑफ समथिंग न्यूरोडिजेनरेटिव्ह प्रोसेस हॅपनिंग, और इट इज जस्ट की ठीक आहे थोडंसं कधीतरी असं काही होऊ शकतं, असं मेमरी लॉस आहे. सो बेसिकली जरी विसरभोळेपणा कुठल्याही वयात आला तरी त्याचं एक निदान आधी होणं गरजेचं आहे की इज इट जस्ट रिलेटेड टू एजिंग और एनी अदर कंडिशन्स आर ॲट प्ले. अंडरस्टँड. So, Dr. Aditi, mental health of the elderly. Mental health in general is kind of a taboo in India. आपल्याकडे फार मेंटल हेल्थ बद्दल बोललं जात नाही. पण आजकाल याच्याबद्दल थोडा अवेअरनेस येतोय आणि वी आर हिअरिंग मेंटल हेल्थ इज गेटिंग अफेक्टेड ऑफ द एल्डरली. डिप्रेशन्स सिनियर सिटीजन्स मध्ये होणं ह्या गोष्टी खूप आता कॉमनली ऐकायला येऊ लागल्यात. सो इज दिस ऑल्सो पार्ट ऑफ द एजिंग प्रोसेस और इज देअर अ बिगर थिंग ॲट प्ले? Depression is definitely very much underreported problem, I would say, but the incidence is huge. Not only in the elderly, now also we are seeing in the young population, but elderly मध्ये असं खूप कमी वेळा होतो. म्हणजे randomly if you ask 10 people and ask about the depressive symptoms, I think at least 4 to 5 people would say yes to those the depression scale or the scores we use. पण कुठेतरी त्यांना अशी ती गिल्ट असते किंवा काहीतरी सोशल स्टिग्मा म्हणून लोक जात नाही. आणि कोणी डॉक्टरांकडे जाऊन असं सांगत नाही की आम्हाला काहीतरी असे सिम्पटम आहे, स्ट्रेस आहे, एन्झायटी आहे, और आय एम फिलिंग डिप्रेस्ड. सो थोडंफार डिप्रेशन आता काही लाईफमध्ये जे सर्कमस्टन्सेस होतात किंवा काही फॅमिली इश्यूज असू शकतात, काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स. सो दीज आर ऑल व्हेरी टेम्पररी थिंग्स जे डिप्रेशन कॉज करू शकतं. बट आय थिंक everyone has his and her own capacity to come out of it. But there are some depressive mood disorders which need medication. So these are the neuropsychiatric disorders
विच आर ऍक्च्युली द ऑर्गॅनिक डिप्रेशन ज्याला आम्ही म्हणतो की त्यांना मेडिकेशनची गरज असते बरोबर. अँड दे कॅन बी रिअली क्युअर्ड विथ द मेडिकेशन. कारण डिप्रेशन असलं तर बरेचदा स्लीप हॅम्पर होते, ॲपेटाईट रिड्यूस होतं, मग कोणाला वेट लॉस होतं, कोणी एकटं घरातच बसून राहतं, कोणाशी बोलत नाही. सो सोशलायझेशन खूप कमी होऊन जातं. सोशलायझेशन कमी झालं तर स्लोली इट अफेक्ट्स युअर फिजिकल हेल्थ ऑल्सो. सो आय थिंक द अवेअरनेस अँड मोर दॅन दॅट द एक्सेप्टन्स की काहीतरी प्रॉब्लेम आहे तरच आपण कोणाशी तरी ते शेअर करणार, जाऊन सांगणार. किंवा कोणी आपल्या फॅमिलीमध्ये जरी आपल्याला कोणाला असे काही वेगळे सिम्पटम्स आपल्या एल्डरलीमध्ये किंवा जे ओल्ड पीपल आहे त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलंय, आपण ज्यांच्याशी नेहमी बोलतो सडनली आपल्याला असं वाटते की ते बोलत नाहीये किंवा कमी इन्व्हॉल्व्ह होत आहेत, फोन करत नाहीये, कधी खूप फिरायला जायचे आता एकदम बंद केलंय, आधी खूप वाचायचे कमी झालंय. सो इट इज नॉट ऑलवेज की एज झालंय म्हणून चालत नाही, एज झालंय म्हणून झोप लागत नाही. इट कॅन बी जस्ट अ स्टार्ट ऑफ दिस डिप्रेशन or some kind of something which is troubling them inside, which they want to share, which they should share rather. म्हणजे 4 लोकांशी आपण बोललो तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. आणि जेवढं ते सोशली पार्टिसिपेट करतील, म्हणजे मोर द इन्व्हॉल्वमेंट सोशली, आय थिंक हे 50% of the problems of the depression can be solved. Right. And of course the medications are there to take care if it is goes beyond the psychological counseling. दॅट्स अ ग्रेट थॉट की हा आम्हा सगळ्यांसाठीच अतिशय इम्पॉर्टंट मेसेज आहे की वी शुड लुक आउट फॉर दीज साईन्स की जिथे आम्हाला आमच्या एल्डरली पेरेंट्स किंवा ग्रँड पेरेंट्स मध्ये जे काही चेंजेस असे सडनली बिहेव्हिअरल चेंजेस दिसायला लागले, वी शुड कीप अ लुक आउट फॉर. आणि या गोष्टींचं काहीतरी पुढे इन्व्हेस्टिगेशन केलं गेलं पाहिजे. Yeah, just one patient I remembered recently. I had seen one patient. She had come with almost a 6 months history of weight loss. म्हणजे भूक लागत नाहीये. आय आस्क्ड एव्हरी हिस्ट्री की काही मेडिकल प्रॉब्लेम्स आहे ज्याच्याने काही त्रास होतोय, काही मेडिकेशन सुरू आहे का. सो ऑल आन्सर्स वर नो. देन वी डिड फ्यू इन्व्हेस्टिगेशन्स पर्टेनिंग टू वेट और ॲपेटाईट किंवा काही लिव्हर किडनीचे काही इश्यूज असतील. काहीच असं नव्हतं. मग बोलता बोलता मी सहज विचारलं की इज देअर समथिंग ट्रबलिंग टू हर, की काही फॅमिली इश्यूज आहे किंवा त्या एकटे राहतात का, जे म्हणजे काहीतरी कारण असेल की कुठेही प्रॉब्लेम नाहीये तरी भूक लागत नाही, वजन कमी होते. देन दे केम अप विथ अ प्रॉब्लेम, सम काइंड ऑफ medical problem she had a fall, and I think post that fall she had some fracture. She recovered, surgery was done, but somehow because it was a fracture of the right hand and physiotherapy delay झाली असेल किंवा काही तिच्या लक्षात आलं नाही, काहीतरी कारणाने तिच्या असं सायकोलॉजिकली डोक्यात बसलं होतं की माझं राईट हँड आहे ते एकदा फ्रॅक्चर झालंय पण ते आता पूर्णपणे बरं नाही आणि मी यूज करू शकत नाही. सो शी वॉज जस्ट नॉट युझिंग द राईट हँड टू डू हर रुटीन, टू ईट अँड टू वर्क इन द किचन ऑर ॲट होम. सो आय जस्ट सजेस्टेड देम दॅट यू टेक अ कन्सल्टेशन, परत दाखवा मला तरी, कारण सगळे मुवमेंट्स नॉर्मल दिसले, कुठे काही असं मसल लॉस किंवा नर्व लॉसमुळे काही विकनेस होतं असं नाही. So they consulted the doctor, they did the x-rays again, everything was fine. And actually it was like a miracle. After 15 days they called me. We did all the consultation, त्यांना समजून सांगितलं, त्यांना दाखवलं, एक्सरेज दाखवले, सगळे दाखवले की सगळं बरं, you can completely use the hand. And slowly she had actually started using it, doing all the things, and even they had seen some changes in her mood. Right. So this is like completely unrelated. की कुठेतरी काहीतरी फ्रॅक्चर झालंय, इंजुरी झालंय, आणि सायकोलॉजिकली पेशंट त्या ट्रॉमा मधनं बाहेर येत नाही आणि म्हणून बाकीचं स्लीप, ॲपेटाईट सगळं डिस्टर्ब होऊन जातं. Very true. We as physios also see this a lot of time की in elderly cases ज्या वेळेला फॉल्स होतात त्याच्यानंतर मोर दॅन बाकी सगळी रिकव्हरी झालेली असते, परत पडण्याची जी भीती त्यांच्या मनात असते त्याच्यामुळे दे डोंट वॉन्ट टू गेट आउट ऑफ द बेड. सो वी सी दिस व्हेरी व्हेरी ऑफन. So we've talked about all the problems that can happen आणि बऱ्याचशा गोष्टी आणि why geriatric medicine is a necessity. Now I want to talk to you about preventively काय केलं जाऊ शकतं. सगळ्यांना माहिती आहे की ते 60 वर्षाचे होणार आहेत, पुढे जाणार आहेत. So what are the preventive checkups that are needed to live a healthy elderly life? Yeah, so preventive checkups, more than directly coming to the test, I would say that preventive medicine is actually the cure of everything. If we can
प्रिव्हेंट सम अँटिसिपेटेड प्रॉब्लेम्स, किंवा जसं आपण डिस्कस केलं की वयानुसार काहीतरी चेंजेस येतात, बरोबर. किंवा ज्यांना ऑलरेडी काही प्रॉब्लेम्स आहे, डायबिटीज आहे, हार्ट डिसीज आहे, किंवा काही युरिनचे प्रॉब्लेम्स असतील, कुठलाही आजार असेल, तर प्रत्येक आजाराचे काहीतरी प्रिव्हेंटिव्ह एकतर डाएट असतं, दुसरं एक्सरसाइज आहे, आणि तिसरं मेडिकेशन्स आहे. सो ऑल द प्रिव्हेन्शन इट स्टार्ट्स विथ आर सेल्फ, वन सेल्फ, अँड ॲट होम आय थिंक. अँड ऑल्सो ॲज आय मेन्शन की जेवढे म्हणजे काहीही छोटी तक्रार असेल, थोडंही छोटंसं काहीतरी सिम्पटम असेल, बट आपण जे जर डिस्कस केलं, फॅमिलीमध्ये सांगितलं, डॉक्टरांशी जाऊन त्याची चर्चा केली, तर काहीतरी लवकर निदान होतं. म्हणजे बरेचसे पेशंट आता आपण रुटीन चेकअपमध्ये कधी ECG काढतो किंवा काही त्यांना चेक करतो, तर BP जास्त आढळतो. जेव्हा आम्ही त्यांना विचारतो तर ते सांगतात, नाही आम्ही 5 किलोमीटर चालतो. पण आता एका महिन्यातच असं दिसून आलंय की नाही, मी 4च किलोमीटर चालू शकतो, पण तसं काही त्रास होत नाही, मी बसतो, आराम करतो, मला बरं वाटतं. बट दिस इज actually a start of can be a start of some cardiac problem. True. That his mobility has come down from 5 kilometer to 4 kilometer for no other reason. His appetite is good, his weight is good, his sugar is controlled, sleep is all right. Then why he cannot walk that extra 1 kilometer? So probably तिथे काहीतरी कार्डिक प्रॉब्लेम सुरू होत असेल, किंवा काहीतरी लंग्स मध्ये असेल. तर ज्यांना अस्थमा असतं, तर बरेच लोकांना असं वाटतं की नाही, अस्थमा आहे, मला दमा आहे, म्हणून मला थोडा त्रास होतो. पण देर कॅन बी विथ दी अस्थमा देर कॅन बी सम कार्डिक प्रॉब्लेम ऑल्सो. अँड हळूहळू जेव्हा कोणाचं न्यूट्रिशन कमी होतं, प्रॉबेबली आता लोक, आता आमचं वय झालंय तर आम्ही एवढंच जेवणार, एवढंच खातो, असं होतं. बट देन दॅट मसल विकनेस ऑर द स्लोली दॅट विकनेस डेव्हलप्स, आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की नाही ठीक आहे, म्हणूनही मला थोडा त्रास होत असेल. सो दिस टाईप ऑफ सिम्पटम्स हे लवकर आपल्याला रिपोर्ट करायला पाहिजे डॉक्टरांना, त्यांचं निदान करायला पाहिजे. सो दिस इज अ बिग पार्ट ऑफ प्रिव्हेंटिव्ह चेकअप ऑर अ सॉर्ट ऑफ प्रिव्हेन्शन टू बी फॉलोड इन दी एल्डरली. And then apart from the symptoms, when we talk about the test, then there are some screening tests for the diabetes आहे, थायरॉइड आहे, ब्लड प्रेशर आहे. हे सगळे डिसीजेस कॉमन असतात 70च्या वयापुढे, तर हे वेळोवेळी जाऊन चेक करायला पाहिजे. देन ऑल्सो ॲज डॉक्टर पराग हॅज ऑल्सो मेन्शन, आर्थरायटिस आहे, ऑस्टिओपोरोसिस आहे, ह्याचं प्रमाण खूप जास्त असतं 70 वयानंतर. तर देर आर टेस्ट अवेलेबल टू for the prevention or also for the diagnosis of the osteoporosis. तर ह्या सगळ्या टेस्ट करायला पाहिजे. देन इम्पॉर्टंट अनदर थिंग इज द कॅन्सर्स. सो मेल्समध्ये प्रोस्टेट कॅन्सर कॉमन आहेत, ब्लॅडर कॅन्सर्स आहेत, फिमेल्समध्ये युट्रसचे कॅन्सर्स, ब्रेस्ट कॅन्सर्स, तर याचेही टेस्ट अवेलेबल आहे. कोलॉन कॅन्सर म्हणजे इंटेस्टाईन कॅन्सर, दिस इज ऑल्सो व्हेरी कॉमन इन दी एल्डरली. तर थोडं जरी काही डायजेशन, जसं आय हॅव मेन्शन, देर आर चेंजेस इन द डायजेस्टिव्ह सिस्टम. सो कॉन्स्टिपेशन इज अ कॉमन सिम्पटम. But if that constipation or a diarrhea or an indigestion lasts for more than 3-4 weeks, 3-4 weeks I'm saying, because any disease with the medication or even without the medication, with all other diet and other things, it settles down in 3 to 4 weeks. पण ह्याच्या बियॉन्ड काही सिम्पटम गेलं तर यू शुड गो अँड चेक. इट कॅन बी अ स्टार्ट ऑफ सम लिटल बिट ब्लीडिंग or like disturbed bowel habits. It can be a start of colon cancer. Sure. Then apart from this, vaccinations are there. So vaccination मध्ये इन्फ्लुएन्झा वॅक्सिन आहे, निमोकोकल वॅक्सिन आहे. These are indicated in the elderly who are beyond 70 years. आणि स्पेशली ज्यांना ब्रॉन्कायटिस आहे, अस्थमा, COPD किंवा पल्मनरी फायब्रोसिस याचे ऑलरेडी त्यांना डिसीजेस आहे, त्यांच्यामध्ये पण हे वॅक्सिनेशन इंडिकेटेड आहे. सो these टेस्ट झाले, हे वॅक्सिनेशन झालं. And of course the exercise benefits, the benefits of the good nutritious food, ते खूप महत्वाचं आहे ॲज अ प्रिव्हेंटिव्ह हे. अँड लास्ट बट नॉट द लिस्ट, आय वुड लाईक टू मेन्शन द सोशल पार्टिसिपेशन, वॉट आय वॉज टॉकिंग अबाउट. बिकॉज सोशल पार्टिसिपेशन जेवढं असेल तेवढं मेंटल सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स कमी होतात. कारण ह्या वयामध्ये रिटायरमेंट होतात, कधी एका सिटीमधनं दुसऱ्या सिटीमध्ये मायग्रेशन्स होतात, किंवा there can be death of a wife or a husband. So all these symptoms, loneliness, stress, anxiety, all this can be reduced with socializing. True. So I think at least 50% of the problems जे mentally होतात, they can be solved or they can be reduced by social participation. So this also is a big part of the prevention of any
or like multiplying or the additive problems in the elderly. Very true, and thank you so much for answering that in such detail, because this has been a very interesting conversation for me. And key takeaways that I see from today's conversation with Dr. Aditi has been की medicines तुमच्याकडे तुम्ही जर का 4 वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी घेत असाल, so it is important that a geriatric specialist should have a look at your medicines and try and consolidate those medications in relation to each other. जर का तुमच्या एल्डरली पेरेंट्स ग्रँड पेरेंट्स मध्ये अचानक काही बिहेवियरल चेंजेस दिसत असेल, सो दॅट विल बी अ ग्रेट, इट इज इम्पॉर्टंट दॅट यू शुड टेक नोटीस ऑफ दॅट आणि काही स्पेसिफिक त्याचं इन्व्हेस्टिगेशन करून घेणं गरजेचं आहे. इज द पेरेंट ऑर ग्रँड पेरेंट गोइंग इन टू अ डिप्रेशन, विच वॉज अ ग्रेट थॉट फॉर मी. अँड अगदी छोट्यात छोटी गोष्ट जरी असेल, जसं तुम्ही म्हणालात, त्याचं डायग्नोसिस निदान होणं गरजेचं आहे. These were for me takeaways from our today's conversation, and which has been very interesting for me. Now, I would like to call Dr. Parag again to conclude today's session. So, thank you so much, Dr. Aditi. That's all the questions I have for you today. तुम्ही एवढ्या छान सहज समजेल आणि सगळ्यांना लक्षात येईल अशा पद्धतीने तुम्ही जिरियाट्रिक मेडिसिन या नवीन मेडिकल युनिट बद्दल एवढी माहिती दिलीत, आणि तुमचा होलिस्टिक आणि टीम अप्रोच टुवर्ड्स सिनियर सिटीजन्स मला नक्की असं वाटतं की बऱ्याच लोकांना याचा फायदा होणार आहे. सो थँक्यू सो मच फॉर जॉइनिंग मीट द नी एक्सपर्ट टुडे अँड गिव्हिंग अस सच अ व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन इन सच अ इझी टू अंडरस्टँड वेज. थँक्यू सो मच वन्स अगेन. Thank you so much. खरंच डॉक्टर आदिती, खूप खूप छान तुम्ही माहिती दिली. म्हणजे इतक्या सरळ आणि सोप्या भाषेत सांगितले की ते रुग्णांना नक्कीच कळणार, आणि नक्कीच कळणार तर कळणार, पण ते वळणार पण. कारण शेवटी हा कार्यक्रम ऐकतील आणि नंतर उद्या काहीच करणार नाही. पण ज्या पद्धतीने तुम्ही एक्सप्लेन केलं, मला खात्री आहे की त्याचा फायदा या सगळ्या आपल्या रुग्णांना होईल. आणि आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमात आला मीट द नी एक्सपर्ट, याबद्दल आपले धन्यवाद. आणि जर कुणाला डॉक्टर आदितींना भेटायचं असेल तर ते संचेती हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत, आणि त्याचे डिटेल्स नंबर सगळे आम्ही शेअर करू. पण डॉक्टर आदिती, थँक्यू सो मच फॉर द फॅन्टॅस्टिक much. इन्फॉर्मेशन. मी नक्कीच संचेती हॉस्पिटलमध्ये आणि माझी टीम अवेलेबल आहे कुठल्याही दिवशी तुम्हाला मदत करायला. आणि थँक्यू सो मच मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल. थँक्यू. आणि आता आपली भेट परत पुढच्या महिन्याच्या जुलै महिन्याच्या शेवटच्या रविवारी होईल. डॉक्टर सौरभ, आय रियली वॉन्ट टू thank your entire team, want to thank Rupal ma'am, want to thank Ashok Sham, your whole back office team, Shagun and everybody, and also Rahul Chobe, along with the entire marketing team of Sancheti Hospital, for having brought this program to so many people. म्हणजे मला नक्कीच ओपडीत इतके पेशंट्स भेटतात की त्यांनी हा कार्यक्रम ऐकला आणि त्यांना खूप फायदा होतो असं माझं पूर्णपणे मत आहे. सो थँक्यू डॉक्टर सौरभ फॉर डुईंग दिस. वी रियली appreciate it a lot. Thank you so much. And as always, we at Sancheti Hospital ह्या कार्यक्रमाबरोबरच आम्ही अजून भरपूर कार्यक्रम करत असतो. So please follow us on Instagram and subscribe to us on YouTube. आम्ही याच्याबरोबर भरपूर इन्फॉर्मेटिव्ह कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येतो. थँक्यू सो मच फॉर जॉईनिंग अस वन्स अगेन. पुढच्या महिन्यात आम्ही पुन्हा तुमच्या भेटीला नक्कीच येऊ. धन्यवाद. थँक्यू.